माझे नाव प्रविशा कुणालजी कासलीवार, मी नांदगाव नाशिक महाराष्ट्र से आहे। माझी कक्षा दुसरी। माझे शाळेचे नाव जेटीके इंग्लिश मीडियम स्कूल। माझा टॉपिक आहे मी झाड बोलतो आहे। अरे अरे हे काय करताय तुम्ही? कशाला तोडताय त्या झाडाला? किती त्रास होताय त्या झाडाला? नका तोडू त्या झाडाला। अरे आलात का तुम्ही सर्व? कसे आहात? मजेत आहात ना? ओळखले का मला? काय सांगतात? नाही ओळखले? थांबा, आता मी तुम्हाला कोळेज घालतो। हिरवागार शारू नेसून नित्यू आम्ही सर्वांसाठी, ऊन वारा पाऊस झेलत फळे फुले देतो सर्वांसाठी। आत्ता ओळखले का मला? मी कोण बोलत आहे? मी तुमचा लाडका झाड बोलतो आहे। तसा तन्मी पिढ्या ना पिढ्या गप्पाच उभा आहे। तुम्ही सर्वांना अन्न फुले फळ तसा तर मी सावली पण देत, पण आता आता माझा संयमीचा बांध फुटत आहे। मानव जातीची हाव पाहून पाहून माझा जीव खुसमटत आहे। तसा तर मी तुम्ही सर्व बोलायला तुम्ही समोर बोलायला सच्च झालो आहे। आता मी तुम्हाला एक कथा सांगतो। एक झाडाचा सुना बरं, ऐका बरं का? एक झाड उगवतो, आकाशाकडे पाहतो, वर्षानुवर्षे उगवतो। बऱ्याच पावसाळ्यांनी त्याला न्हाऊन घेतलं, थंडीत तिला कडी कुडकुडलं, पण त्याचे घट्ट मुळांनी त्याला परिस्थिती साथ दिली होती। राजाचा हृदय घेऊन ते झाड जगत असतं, पण एके दिवशी आश्चर्यच घडलं। एक मानवाला कुडाळ घेऊन अंधकाम सुटला जीव घेणे, काही वेळ पासून ते झाड कळून पडलं। झाड मनुष्याला दिलेली अत्यंत अनमोल उपहार आहे, परंतु आधुनिकीकरणामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत आहे। त्या प्रमाणात बोलत आहे झाड लावा। माझे पासून जे तुम्हाला मिळते ते आहे ऑक्सिजन। जर तुम्हाला ऑक्सिजन नाही भेटेल तर तुमची काय आवश्यकता होईल ते तुम्हाला कोरोना महामारी समजलेच असत। काही लोक मला रस्त्याच्या कडे पाहून खूप आनंदित होतात, माझी प्रशंसा करतात आणि मला माझी प्रार्थना करतात, पण काही लोक जे मला तोडते आहे त्यां
म्हणून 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 बोलते झाडे लावा झाडे जगवा आणि शेवटी धन्यवाद।